शेतकऱ्यांनी आता दुग्ध व्यवसायाकडे पारंपरिक न पाहता व्यवसाय दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसायाकडे पाहिलं पाहिजे. तर खरंच ह्या दुग्ध व्यवसायामध्ये फायदा होतो. शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे की आपल्या वेळेचे नियोजन करून जर दुग्ध व्यवसायामध्ये जर तुम्ही बदल करत गेला तर तुम्हाला अत्यंत फायदेशीर होऊ शकतो. कारण कसं आहे माहिती आहे का, दुग्ध व्यवसायामध्ये शेतकऱ्याला अनेक अडचणी येतात. त्याला पहिल्यांदा सुरुवातीला गोट्यासाठी भांडवल नसतं, काही प्रमाणात त्याच्यापाशी गायी कमी असतात. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्याने जर दुग्ध व्यवसायामध्ये उतरला आणि व्यवसाय दृष्टिकोनातून जर तुम्ही दुग्ध व्यवसायाचा विचार केला तर खरंच ह्याच्यामध्ये फायदा आहे. नियोजन काय आहे की बाहेरमध्ये शेतकरी ज्यावेळेस मार्केटमधून गाय विकत आणतो त्यावेळेस काय होते, गाय त्याच्याकडे 4 महिने ते 5 महिने दूध देते. तर 4 महिने 5 महिने दूध देते, नंतर 5 महिन्यानंतर गाय जर 10 लिटर दूध त्या शेतकऱ्याला पहिले 5 महिने 10 लिटर दूध देत असेल तर 6व्या महिन्यानंतर ती गाय 7 लिटर 8 लिटर 9 लिटरवर येते. ह्याचं काय कारण आहे की शेतकरी त्या गायीला 3-3 महिन्याला जंताचं निर्मूलन करत नाही. आणि जंताचं निर्मूलन न केल्यामुळे जो तो फिडिंग शेड्यूल फिट केलेला असतं शेतकऱ्यांनी, तो फिडिंग देत राहत असतो आणि ते फिडिंग जंत खाऊन घेतात. त्यामुळे गायचं काय होतं, पहिल्या शरीरात जेवढी क्षमता आहे तेवढे 4 महिने ती दूध देते. 4 महिन्यानंतर ती गाय काय होते, दुधाला कमी येते. मग ज्यावेळेस तुम्ही 3 महिन्याला जर शेतकरी जंताचं निर्मूलन करत राहील तर त्या गायीचं दूध कमी होणार नाही. अधिक तो शेतकरी काय करणार आहे, त्याच्यामध्ये तो जर बदल करत गेला त्याने त्याची वेळ वाचणार आहे आणि त्याचा दुधाची वाढ होणार आहे त्याच्यामध्ये. 3 महिन्यामध्ये शेतकरी मिनरल मिक्सचर वापरत नाही. मिनरल मिक्सचर न वापरल्यामुळे त्याला रोज आहारात ज्या घटकांची गरज आहे की दुधामध्ये जे 16 पद्धतीचे घटक आहेत त्याची कमतरता होते. कारण एक दिवस त्या गायीला दूध द्यायचं नाही. आज सकाळी 10 दिले तरी संध्याकाळी 10 लिटर तुम्हाला दूध द्यायचं आहे. मग तिच्या शरीरातनं जे निघणारा कस आहे ते कस तुम्हाला भरून काढणं गरजेचं आहे. शेतकरी ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. मग नियोजन त्याचं काय केलं पाहिजे, त्यानं कस भरून काढण्यासाठी त्याने सकाळी पेंडमध्ये आपल्या पेंडीमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर केला पाहिजे. त्यामुळे काय होतं, मिनरल मिक्सचरचा वापर केल्यामुळे तिच्या शरीरातलं जे काही ह्या घटकांची जी कमतरता होणार आहे ती त्या मिनरल मिक्सचरमध्ये ते घटक वापरले की पूर्ण होऊन जाणार आहे. नंतर ते शेतकऱ्याचं काय होतं शरीरात की गायीनं 10 लिटरच्या पुढे दूध दिल्यामुळे तिच्या शरीरामध्ये फॉस्फरस, व्हिटॅमिन ए, डी या गोष्टींची कमतरता होते. तर शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, 3 महिन्याला स्टोन फॉस्फरसची इंजेक्शन गायींना दिली पाहिजेत. त्यामुळे गायींच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता होणार नाही. त्यामुळे गायी वेळेवर गाभ राहणार आहेत आणि तुमचा वेळ वाचणार आहे. सकाळी आम्ही सुरुवातीला गायींना ज्यावेळेस फिडिंग देतो त्या फिडिंगमध्ये आम्ही स्वतःच्या गोट्यावरती एका गायीला 10 ग्रॅम सोडा, खाण्याचा सोडा आणि 10 ग्रॅम मिनरल मिक्सचर आणि मोठं मीठ, म्हणजे जे बाजारामध्ये मोठं मीठ मिळतं ते 10 ग्रॅम असं आम्ही त्या फिडिंगमध्ये दिलं जातं गायींना. तर खाण्याचा सोडा दिल्यामुळे काय होतं की गायींच्या शरीरातली पचनक्रिया ही चांगली राहते आणि तुम्ही जे वैरण चारा देणार आहे गायींना तो तिच्या शरीरामध्ये पचला जातो. अधिक चारा पचल्यामुळे तिच्या शरीरामध्ये चारा पचल्यामुळे दुधाचे उत्पादन वाढतंय आणि पाचनक्रिया चांगली राहते तिची. आणि पिंडीमध्ये 10 ग्रॅम मोठं मीठ दिल्यामुळे गायींची पाणी पिण्याची क्षमता वाढते. एका गायीला शरीरामध्ये 1 लिटर दूध तयार करण्यासाठी 5 लिटर पाण्याची गरज असते. ज्यावेळेस ही गाय शरीरामध्ये 5 लिटर पाणी पिईल त्यावेळेस तिच्या शरीरामध्ये 1 लिटर दूध तयार होणार आहे. आणि ज्यावेळेस ह्या गायीनं 50 लिटर पाणी पिईल दिवसातून त्यावेळेस गायी ही 10 लिटर दूध देणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पिंडीमध्ये खाण्याचा सोडा 10 ग्रॅम आणि मोठं मीठ 10 ग्रॅम वापरलं की ह्याचा हा फायदा होऊन जातोय. चाऱ्यामध्ये आम्ही आमच्या गोट्यावरती मुरघासाचा वापर केला जातो आणि मुरघासामुळे काय होतंय की जशी ओली वैरणीचा गुणधर्म आहे तसाच तो कायमस्वरूपी टिकून राहतोय. आणि ज्यावेळेस आपल्याकडे चारा उपलब्ध नाही त्यावेळेस हा चारा उपलब्ध केला जातोय. आणि जनावरांनी काय होतंय, सकत चारा टाकल्यामुळे दुधाची क्षमता वाढते. जरी तुम्ही हिरवा चाऱ्याचं प्रमाण जर तुम्ही ह्याच्यामध्ये वापरलं तर चांगल्या प्रमाणात दुधाची क्षमता वाढते. आणि शेतकऱ्याकडे काय होतंय, काही वेळेस हिरवा चाऱ्याचं प्रमाण कमी असल्यामुळे तो काय करतोय, आपल्या शेतीतला असणारं गिनीगोल किंवा हत्ती घास ह्याचा वापर करतोय किंवा त्याला पर्याय म्हणून ऊसाचा वापर करतोय. हा ऊसाचा वापर केल्यामुळे गायींच्या शरीरामधलं कॅल्शियम कमी होतंय आणि कॅल्शियम कमी झाल्यामुळे गायींच्या दुधाच्या क्षमतेवर अधिक गाभ राहण्याच्या कालावधीमध्ये त्यांना की गाभण राहण्यासाठी त्या गायी अडचण येतात. मग काय होतंय, ऊसाचं प्रमाण ज्यादा वाढवलं की चाऱ्यामध्ये की गायींच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता होते आणि अधिक वाढ्याचं प्रमाण असल्यामुळे गायींच्या शरीरामध्ये कॅल्शियम लगेवाटे निघून जाते. ही भर करण्यासाठी काय केलं पाहिजे, शेतकऱ्याने 1 आठवड्यामध्ये गायींना 1 किलो गुळ 10 गायीमध्ये म्हणजे एका गायीला 100 ग्रॅम गुळ असा गुळ चारला पाहिजे. ह्याच्यामुळे त्या गायींच्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी होणार नाही आणि कॅल्शियमची न कमतरता राहिल्यामुळे
त्याच्या दुधामध्ये वाढ होणार आहे. हे नियोजन केल्यामुळे अधिक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. आणि दुभत्या जनावरांमध्ये ऊसाचं प्रमाण हे कमी ठेवलं पाहिजे, कारण गायींच्या गाभण काळामध्ये म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ऊसाचं प्रमाण, चाऱ्याचं प्रमाण ऊसामध्ये ज्यादा द्याचाल त्यावेळेस गायींचं मांस दाखवण्याची प्रक्रिया किंवा तिच्या शरीरामध्ये वेगवेगळे बदल होत जातात आणि तिच्या शरीरामध्ये घटक कमी होतात. असे जर शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर दुग्ध व्यवसाय हा सक्सेस होऊ शकतो.